प्रसंग 10वा. श्री गणेशाय नमः. राय चालिले मुकुटांचे, थोर बळ गवेषणांचे, सैन्य पातले मागधाचे, युद्ध त्याचे दारुण, वेगी धनुष्या वाही लागुण, शिती लावनिया बाण, शस्त्रे झळकती दारुण, रणकंदन करू आले. राजे चालिले प्रबळ, यादव उठावले सकळ, दुमदुमली दोन्ही दळे, एकमेळे मिसळले, गगन कोंदले तिही बाणी, तळी खिळली धरणी, मागे पाय न ठेविते कोणी, वीररणी खवळले, वीरविरांते हाणीत, लोह धुळोरा उसळत, वारिया वाट न चले तेथ, वीर अद्भुत मातले, शस्त्रे सहित तोडिती कर, मुकुटें सहित पाडिती शिर, गजां सहित मारिती वीर, सपिच्छ शर भेदिले, चरण तोडिले गजांचे, राजे पाडिले ब्रिदांचे, खूर छेदिले अश्वांचे, आंख रथांचे भेदिले, राजे विनटले अनेक, यांवरी उठावला श्वफल्क, बाणी त्रासुनिया देख, एके एक खिळी येले, वीर भिडिन्नले पडी पाडे, यादवांचे बळ गाढे, गवेषण चालिला पुढे, गुणी कुऱ्हाडे लाविले, श्वफल्क विंधिला पांच बाणी, रथछेदुनी पाडिला धरणी, कंक सात्यकी हे दोन्ही, विसा बाणी विंधिले, बाण निवार निर्व्यंग, भेदिले वीरांचे अष्टांग, गवेषण योद्धा चांग, न करी पांग दुजयाचा, चक्रदेव चालिला रागे, एके बाणे विंधिला वेगे, रथासहित घातला मागे, रणभूमी सांडविली, देखोनी चालिला अतिदंत, कोपे खवळला अद्भुत, 10, 20, 5, 7, बाणशत वरुषला, बाणी निवारिले बाण, हांसिन्नला गवेषण, येरू कोपला दारुण, 8 बाण सोडिले, दारुण बाण आले 8, अनिवार अति उद्भट, रथसारथी केला पीठ, शिरींचा मुकुट पाडिला, एक खडतरला बाण, गगना गेला गवेषण, क्रमुनिया ग्रहगण, ध्रुव मंडळ उडविला, घाया सरसी आली भवृंडी, पडत पडत आवरली मुरकुंडी, रणांगणी घातली उडी, मूर्छा गाढी सावरिली, गवेषण आणिके रथा, चढोनी पातला अवचिता, पाचारुनी अतिदता, होय विंधिता सा बाणी, बाण सुटले कडाडी, पडली डोळिया झापडी, काढो विसरला वोढी, थोर हडबडी अतिदंता, 2 भेदले भुजांवरी, एक उरी एक शिरी, दोन्ही रुतले दोही करी, धरणीवरी पाडिला, घाये लोळविला महाबळी, अधोमुख महीतळी, झोटी सुटली मोकळी, भाते तळी रीचवले, हांक देऊनी गवेषण, रणांगणी उभा आपण, त्यावरी चालिला सारण, बाण दारुण घेऊनी, बाण विंधित चपल, धनुष्य तोडिले तत्काळ, दुजे धनुष्य घे भूपाळ, तेही सबळ तोडिले, तिजे धनुष्य वाईला गुण, तेही तोडिले विंधोनी बाण, जे धनुष्य घे गवेषण, ते सारण तोडित, सारणे थोर केली ख्याती, धनुष्य घेऊन नेदी हाती, देखोन कोपला भूपती, मेढा निगुती बाईला, सारणे विंधिला सारथी, ध्वजस्तंभ पाडिला क्षिती, येरे विंधिला बाणे साती, दोही हाती खोचला, सारण विकळ पाडिला रथी, वीर मूर्छित पाडिले क्षिती, गवेषणे लाविली ख्याती, भद्रजाती खवळला, मग मिसळला जळभारी, करीत असे महामारी, वीर खिळिले जिव्हारी, शरधारी वर्षत,
येरीकडे केशिक वीर, वर्षित बाणांचा महापूर. बाणी त्रासिला बळीभद्र, दळभार वेढिला. खडग तोमर गदा परिघ, वीरहाणी ताती सैघ. राम साधक अति सांग, घाय आंगा लागो नेदी. हल भवंडी चहूकडे, वीर पाडिले दडदडा. नांगरे केला जी ऊ वेढा, केशिक गाढा हांकिला. बाणी विंधिला प्रबळे, तिखट सोडी शर जाळे. बाण तोडो निया हळे, निजबळे लोटला. नांगर उचलू निया निवाडे, नेहटून पाय ठेविला पुढे. घाई चूर केली हाडे, अशुद्ध उडे आकाशी. सैन्यावरी लोटला देख, ठाई पाडिले सेना नायक. धरिता न धरवेची तबक, वीर अनेक मारिले. रथभूमीसी आफळी, गज शुंडा दंडी पिळी. शिरे खेळती चेंडू फळी, रणखंदोळी मांडिली. धाक घेतला झुंजारी, केशिक सैन्य पळे दूरी. बळीभद्र पेटला महामारी, युद्धवीरी सांडिले. जरासंध देखिला दूरी, राम चढे रथावरी. रथ पेलिला झडकरी, उपरा उपरी मारिला. वेगी धनुष्य चढविला गुण, रामे काढिला निर्वाण बाण. गदे घातली आपुली आण, रणविंदान पाहे माझे. धीर धरी अर्ध घडी, पाहे युद्धाची निरवडी. जरासंधा बाणी फोडी, गर्व झाडी करीन. गदुनी जगडा महावीर, योद्धा रण रंग चतुर. बळीभद्रासी केला स्थिर, रहंवर धावविला. येरीकडे यादव भारा, गवेषण पेटला महामारा. बाणी खिळिले महावीरा, मुख्य धुरा खोंचल्या. विकळ देखोनी दळभार, मागधवीरी केला मार. आठ भविन्नला थोर, हाहाकार उठिला. निज सैन्यासी महामार. दुरोनी देख बळीभद्र, कोपे खवळला दुर्धर. रहंवर पेलिला, परसैन्य देखोनी दृष्टी. वेगे चालिला जगजेठी, धडधडिल्या चक्रवाटी. उठाउठी पातला, देखोनी शत्रूचा खटाटोप. बळीभद्रासी न धरवे कोप, बाहुस्फुरणे आला कंप. वेगे साटोप उठिला, रथाखाली घातली उडी. शेष दडपला फडे बुडी, वराहाची दाढ तडतडी. कुर्मे गाढी पाठी केली, वीर खिळूनिया बाणी. गवेषण गरजे रणी, आला बळीभद्र धावोनी. निर्वाण बाणी विंधिला, बाण विंधिला सबळ. येरे परजिले मुसळ, साधक बळीभद्र प्रबळ. बाण जाळ तोडिले, नांगर उचलूनिया बळे. न धरत पातला तये वेळे, रथ सांडिला तत्काळे. वेगे पळे गवेषण, सवेंची परतावया पाहत. पायी घातला नांगर दांत, गवेषण पडिला तेथ. भूमी दांत आदळले, लाजा उठिला त्वरित. तव बळीभद्रे दिधली लाथ, येरू अशुद्धा ते वमित. पडिला मूर्छित अचेतन, सांडुनिया धनुष्य बाण. सैनिक धाविन्नला आपण, रथी घालोनिया गवेषण. घेऊनी प्राण पळाला, देखुनी बळीभद्राचे बळ. राजे चालिले प्रबळ, पुढे करूनिया गजदळ. एक वेळ लोटले, आले देखोनी परदळ. करीत हरुषाचा गोंधळ, झेलित नांगर मुसळ. वेगे सबळ उठिला, गजहाणीत मुसळे. विदारित कुंभस्थळे, घाई किळकिळती एक वेळे. गजकलेवरे पाडिली, नांगर घालूनी रथावरी. शतसहस्रा चूर करी, पळत गज पायी धरी. तेणे किरकिरी करीताती, चपळ चौताळती घोडी. नांगर घालूनी त्यांते ओढी, घाये मुसळा चेनी पाडी.
वीर झोडी मांडिली. वीर वरुषताती शस्त्रास्त्राम. वीर वरुषताती शस्त्रास्त्रा. जैशा मेरूसी पर्जन्यधारा. रणी चालता बळी भद्रा. वीर थरथरा कांपती. पायींचे रगडिले पायी. कारुष राजा पाडिला ठाई. रथरथ मोडिला पाही. सन्मुख घाई कोण राहे. पृथ्वी तेची उखळ जाण. नांगरे वीर घाली वैरण. मुसळा घाये करी चूर्ण. रणकंदन मांडिले. सात्विका दंतवक्रा युद्ध. सात्विका दंतवक्रा युद्ध. गदे गोविला जरासंध. मोकळा पडला हलायुध. वराढी सुबुद्ध कांडिले. विरी घेतला रणकावो. देखुनी धाविन्नला शाल्वो. मिळोनी वीराचा समुदावो. महाबाहो पडखळीला. धावता देखोनी शाल्ववीर. आडवा आला अक्रूर. राहे साहे म्हणे स्थिर. धरी धीर संग्रामी. तव बळी भद्र पावला रागे. अक्रूराते म्हणे उगे. मज पाचारिता अंगे. तू का वेगे आलासी. रणी झुंजार विकळ जाय. तरी दुजयाने व्हावे साह्य. शाल्व बापुडे ते काय. कौतुक पाहे पै माझे. मग चालिला शाल्वावरी. बळी भद्र वेढिला विरी. बहुत उठिले महामारी. शरधारी वर्षती. बाप बळी राम जग जेठी. नांगर बाण तरी पीटी. अंग लागो नेदी चिरटी. शाल्व दृष्टी सूदला. बाणी विंधिला अमित. राम बाणांते न गणित. वेगे उसळला अद्भुत. आला न धरत अंगेसी. रथ धरिला मकर तोंडी. शाल्वे वेगी घातली उडी. सांपडला घाये तो रथाबुडी. ओढाकडी निष्ठला. रथ आपटिला भूमंडळी. वीर सांपडले तयातळी. घाये केली रांगोळी. निधा पाताळी उठिला. ते वेळी शाल्वे चुकविले अंग. घाया सरिसा उडाला सवेग. मागुता आवेश धरुनिया चांग. रणी अव्यंग उभा असे. शाल्व घेऊनिया गदा. हृदयी हाणता हलायुधा. गगना उसळला तो योद्धा. धावो नुसधा तळी गेला. शाल्वरथी जव चढे. तव मुसळ वो पिले रोकडे. करीत शुद्धाचे सडे. मूर्छित पडे अवनीये. मग मिसळला मागधांत. घाये शत सहस्त्र मारित. अशुद्ध भडभडा वाहात. नांगरे अंत पुरविला. बळी भद्रे केली महामारी. वीर जोडिले नांगरी. तेथे वीर विरांते परस्परी. एशिया परी बोलती. हाती येरा दुकाळ पडला. मग यासी नांगर सापडला. सैन्य नांगरा वया आला. वीर काशिया काढित. नांगर घालूनिया बुडी. थोर उपडिलिया पेडी. रथगज काटिया मोडी. पालव्या तोडी वीरांच्या. अतिरथी जे उद्भट. समूळ फोडी येले खुंट. बळी भद्र ही कुणबट. केली चोखट रणभूमी. महावीरा घालिता घावो. अशुद्धे दरवारला बलदेवो. तेणे शोभत महाबाहो. रणभैरवो डुल्लत. रणमध्ये जाला मस्त. नांगर घेऊनी नाचत. वीर देखुनी धावत. पुरला अंत सैन्याचा. घाये मारित महावीर. भडभडा वाहे रुधिर. लोटला अशुद्धाचा पूर. नदी दुस्तर उलथली. नदी वाहता दुथडी. झाल्या प्रेतांच्या दरडी. ओढणे कमठे पुष्टी गाढी. गज करवडी महाग्राह. बाबर झोटिया केशजाळ. तेची नदी माझी शेवाळ.
मगर सुसरी महाविशाळ, शिरे वकराळ वीरांची, बाण तरती सपिच्छेसी, तेची मत्स्य रण नदीसी, धनुष्ये वाहती शितेंसी, वक्रगतीसी तेची सर्प, पडिले गजांचे अलंकार, घंटा घागरिया नूपुर, तेची नदी माझी दूरदूर, लहान थोर किरकिरती, रथध्वजेंसी वाहात, तेची तारू शिंडे सहित, वीरा मोक्ष भरिले भरित, तारू तेथ श्रीकृष्ण, एकेची घाये शिर पडे, स्वर्गपर्यंत ते उडे, स्वर्ग भोग त्या नावडे, कृष्णाकडे ते परतले, कृष्ण दृष्टी देह त्याग, तुच्छ करुनी सांडिती स्वर्ग, जिंतीला जन्म मरणाचा पांग, सुख अव्यंग पावले, घाये उडाले शिरकमळ, टाकुनी गेले ध्रुव मंडळ, पद नमनेची अढळ, उतावेळ परतले, देह अर्पिता श्रीकृष्णासी, चारी मुक्ती होती दासी, म्हणून आले कृष्ण चरणासी, निज सुखासी पावले, घाई उडाले शिर एक, टाकुनी गेले सत्यलोक, ब्रह्मसदन नावडे देख, कृष्ण सन्मुख परतले, देखोनी कृष्णाचे श्रीमुख, धिक्कारिला सत्यलोक, ब्रह्मसदन वांछिती मूर्ख, परमसुख हरिचरणी, घाया सरिसे शिर उडे, वैकुंठापर्यंत ते चढे, एक देशी गती नावडे, हरीकडे मुरडले, सांडुनिया कृष्णनाथा, आम्ही निघो सलोकता, हरिचरणी ठेविला माथा, नेघो सर्वथा वैकुंठ, शिर उडाले अंतराळी, अहंकार मुकुट पडला तळी, शिर न उतरेची भूतळी, हरिजवळी पावले, जेथे अभिमान तुटला, तेथेची त्यास हरी भेटला, युद्ध मिसे लाभ झाला, वीरा फावला निज मोक्ष, अत्यंत प्रळयींचा चिद्धन, वर्षता हे संकर्षण, वीरांचा अभिमान मर्दुन, लिंग देह छेदिला, अधिकारिया मोक्ष भावो, वया लागी कृष्ण देवो, निश भीमकीचा विवाहो, रणनिर्वाहो मोक्षाचा, निधड्या वीरा झाली मुक्ती, देह लोभिया कवण गती, रण सांडोनिया जे पळती, ते विन्मुख होती कृष्णासी, अश्वगजजे रणा आले, तेही श्रीकृष्णे उद्धरिले, युद्ध सांडून जे पळाले, ते पावले अवगती, या परी तो बळीभद्र, कृपेने कोपला दुर्धर, ब्रह्मसायुज्ये करून मार, वीरे वीर आटिले, एका जनार्दनी कौतुक, कथा रहस्य सुखदायक, पुढील कथा अलौकिक, समाधी सुख संग्रामी. इति श्रीमद्भगवते महापुराणे दशम स्कंधे हरिवंश संहिता संमते रुक्मिणी स्वयंवरे चैद्यमागध पराजयो नाम दशमः प्रसंगः. श्री गोपाल कृष्णार्पणमस्तु.